पंढरपूर डॉक्टर शीतल केशा यांच्या नवजीवन हॉस्पिटलमध्ये बालकांचा हृदयरोग निदान व उपचार शिबिर. सुमारे 150 बालकांची तपासणी करण्यात आली. यामध्ये ज्या बालकांना शस्त्रक्रियेची गरज आहे अशा बालकांवर विना टाके लेझरद्वारे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार करण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर शीतल केशा यांनी दिली. आज 26 तारखेला म्हणजे 26 डिसेंबरला लहान मुलांच्या हृदयाची मोफत तपासणी केली. त्या कॅम्पमध्ये साधारण 115 ते 150 लोकांचा तपासणी झाली. ज्या लोकांना डिफेक्ट आढळून आलेले आहेत त्यासाठी त्यांची पूर्णतः मोफत तपासणी आणि मोफत ट्रीटमेंट महात्मा ज्योतिबा फुले योजनेतून होणार आहे आणि याचा नक्कीच लोकांना फायदा होईल. आज डॉक्टर शीतल शहा सरांच्या नवजीवन चिल्ड्रन्स हॉस्पिटलमध्ये जी आम्ही आता रूरल इन्स्टिट्यूट ऑफ पीडियाट्रिक कार्डिओलॉजी सुरू केलेली आहे तिथं आपण एक कॅम्प घेत आहोत. ह्या कॅम्पमध्ये आपण बाल हृदयरोग निदान व उपचार असा हा कॅम्प आहे. त्याच्यामध्ये आपण जे कोणी सस्पेक्टेड जन्मजात हृदयाच्या आजाराची बाळं आहेत त्यांचं आपण 2D इकोद्वारे तपासणी करणार आहोत मोफत पूर्णपणे. आणि असे जे बालक आहेत ज्यांना हृदयाचा आजार आहे त्यांना पुण्यामध्ये आणि आपल्या इथं डॉक्टर शीतल शहा सरांच्या इथं पूर्णपणे मोफत ट्रीटमेंट देणार आहोत. नाही, आता जन्मजात हृदयाच्या आजाराचे खूप प्रकार असतात पण त्याच्यामध्ये मेन प्रकार 2 हे असतात की एक प्रकार असतो ज्याच्यामध्ये बाळाला वजन वाढत नाही, बाळाला धाप लागते आणि हृदयामध्ये छिद्र असतं, त्याच्यामुळे हे सगळे आजार होतात. तर जी काही छिद्र असतात अशी बऱ्यापैकी छिद्र आपण आता विदाऊट ऑपरेशन चिरफाड न करता इथंच डॉक्टर शीतल शहा सरांच्या इथं आपल्याकडे अद्ययावत कॅथलॅब आहे. तिथं दुर्बिणीद्वारे एक डिव्हाइस क्लोजर मेथड असते त्याच्याद्वारे आपण बंद करतोय. आतापर्यंत आपण साधारणतः 25 ते 30 अशा शस्त्रक्रिया इथं सक्सेसफुली व्यवस्थित केलेल्या आहेत. आणि या कॅम्पमध्ये आम्हाला असे जे काही रुग्ण आढळतील त्यांची पण आपण इथं महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत मोफत पूर्णपणे फ्रीमध्ये ती शस्त्रक्रिया करणार आहोत.